नमस्कार, मी विक्रांत शंके, महाराष्ट्र जीवन न्यूजमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे। तुम्हाला माहितीच आहे या ठिकाणी महाराष्ट्र जीवन न्यूजचा ग्रामपंचायत निवडणूक दौरा 2022 सुरू आहे आणि या दौऱ्याअंतर्गत आम्ही आलो ममदापूर या ठिकाणी। ममदापूर या ठिकाणी आल्याच्यानंतर आणि ग्रामविकास पॅनलकडून थांबले उमेदवार आपल्यासोबत आहेत। ग्रामपंचायत निवडणुका ज्यावेळेस येतात त्यावेळेस गावाच्या विकासाचा प्रश्न हा आयरणीवर असतो। गावामध्ये केलेली विकास कामं किंवा गावामध्ये अपेक्षित असलेली विकास कामं हा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात हा मुद्दा चर्चेला जातो। आपल्यासोबत पासमे सर आहेत, ते माजी सरपंच आहेत आणि ग्रामविकास पॅनलचे ते पॅनल प्रमुख आहेत। तर सरांकडून आपण जाणून घ्या, सर ममदापूरचे आतापर्यंत जी काही विकास कामं तुमच्या काळामध्ये तुम्ही काय काय केली, तर कामांबद्दल काय सांगाल? आपल्या काळामध्ये 5 वर्षामध्ये जवळपास 90 लाख रुपये दलित वस्तीसाठी आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये 3 सभागृहाचं बांधकाम केलेलं आहे। 3 सभागृहाच्या नंतर बाकी मूलभूतमध्ये 1-10 लाख रुपये आलेत, त्याचं रोडचं काम झालेलं आहे, 20x30 रोड केलेला आहे तो। परत पाण्याची योजना 78 लाख रुपयाची केलेली आहे, भातांगळीवरून 6 किलोमीटर पाण्याची पाईपलाईन करून आणली आहे आणि ती व्यवस्थित चालू आहे। तर अशा प्रकारे रस्त्याचे पाण्याची व्यवस्था असेल, पाईपलाईनद्वारे दूर ठिकाणाहून पाणी आणण्याची व्यवस्था या ठिकाणी झालेली आहे। तर आपण आपल्यासोबत आणखी काही सहकार्य, तर सर काय सांगाल गावाच्या विकास कामाबद्दल आणि आपल्या पॅनलच्या कामाबद्दल, किंवा तुमचा जाहीरनामा काय आहे? आता निवडणुकीमध्ये तुम्ही आलेला आहात, आता ग्रामपंचायतच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे, तर लोकांसाठी तुम्ही काय करणार तुमचं पॅनल जर सत्तेत येणार? आमचं जर पॅनल ह्याच्यानंतर सत्तेत आलं तर आम्ही लोकांच्या आत्तापर्यंत जी मागण्या पूर्ण केल्यात किंवा गावगावचा विकास जसं केला तसंच अधोगर सरकार असंच पुढे चालू ठेवणार। साहेब मनकर बोलल्या, आत्ता ह्याच्यानंतर आता आमची पूर्ण रोडचे कामं झाले, सगळं झालं। आत्ता ह्याच्यानंतर आमच्या गरीब गोराला झोपडपट्टीचे कामं, हे घरं मिळावं। बरोबर, म्हणजे घरांचा प्रश्न आहे गरिबांसाठी, तर मग एवढं आमचे सरपंच करतील। बरोबर, ठीक आहे। तर या ठिकाणी आता यांचं म्हणणं असं की जवळपास सगळी विकासाची कामं झाली आहेत, त्यामध्ये रस्ता असेल, लाईटची व्यवस्था असेल, पाण्याची व्यवस्था असेल, तर आता काही लोकांचा मुद्दा असा आहे की त्यांच्यासाठी आवास योजनेमधून घरांची व्यवस्था व्हावी। आपल्यासोबत पॅनलचे उमेदवार आहेत, सरांकडून जाणून घेऊया। तर सर मला एकंदर पॅनलचा तुमचा जाहीरनामा काय आहे तो थोडा सविस्तर सांगा, जो की लोकांपर्यंत आपल्या पोहोचवते। जे 5 वर्षात अपूर्ण राहिलेले काम आहेत ते आम्ही यावर पूर्ण करून घेणार आहोत आणि आम्ही मागच्या 2017 निवडणुकीमध्ये जे आमचं वचननामा होता ते जवळजवळ 90% आम्ही ते कामं पूर्ण केलेले आहेत आणि ह्या जाहीरनाम्यामध्ये जे आम्ही दिलेले आहेत ते पण आम्ही पूर्ण करून दाखवत आणि सर्वांच्या आशीर्वादानं ह्यावर्षीसुद्धा भरघोष आम्हाला यश मिळेल आणि पूर्ण कामं जी आहेत ती आम्ही कम्प्लीट करू। बरं, आता तुम्हाला काय वाटतं की कोणती कामं बाकी आहेत किंवा कोणती कामं करायची आहेत? बऱ्याच दिवसापासून स्मशानभूमीचा जो रस्ता आहे, अच्छा स्मशानभूमी, हा तो पेंडिंग आहे आणि तो जवळजवळ मंजूर झालेला आहे आणि तो सुद्धा होऊन जाईल। आपल्यासोबत सहकारी सोसायटीचे चेअरमन आहेत, तर सरांकडून जाणून घ्या। सर काय सांगाल आता या विकास कामांबद्दल? विकास कामं भरपूर झालेले आहेत आणि होणारे बी आहेत आणि ह्या गावासाठी विकास कामासाठी म्हणलं तर आपली पाण्याची टाकी आणि गावातून पाईपलाईन ही मंजूर झालेली आहे, ही सुजल होणार आहे। म्हणजे आता उर्वरित कामं हे पॅनल सत्तेमध्ये आल्याच्या नंतर उर्वरित जी काही कामं विकासाची असतील ती कामं या ठिकाणी केली जाणार आहेत। पॅनलचे उमेदवार किंवा सरपंच पदासाठी थांबलेले सगळे लोक, पॅनलचे चालक, याबरोबर या सर्वांवर काही गावकरी सुद्धा, सामान्य नागरिक सुद्धा आपल्यासोबत उपस्थित आहेत। आपण सामान्य नागरिकांकडून जाणून घ्या, काय नाव आहे काका तुमचं? माझं नाव विश्वंभर निवृत्ती चिंताले। अच्छा, तर विश्वंभर काका मला सांगा की आत्ताचं जे पॅनल आहे ग्रामविकास पॅनल ममदापूर, तर या पॅनलचे जे काही लोक आता निवडणुकीमध्ये थांबलेत, लोकांना मत मागतायत, विकास कामाचे आश्वासन देत आहेत, त्यांनी आधी पण काही कामं पूर्ण केली असं त्यांचं म्हणणं आहे, तर ओव्हरऑल तुम्हाला काय वाटतं सामान्य नागरिक? आमच्या अनुभवातून, माझ्या स्वतःच्या अनुभवातून, चंदू काकांनी किंवा हेमंतजीच्यानी आम्हाला जे शब्द दिले होते ते शब्द आतापर्यंतचे पूर्ण केलेत आणि आमच्या वाल्मिक संघटनेसाठी आम्हाला त्यांनी पंचायतला जागा नोंद करून सध्या दिली आहे। पुढील सध्या आमच्या वाल्मिक संघटनेच्या जागेसाठी काही तर कामं करून देतील अशी आमची अपेक्षा आहे, म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत।
ग्राम विकास पैनल ममदापुर हे जे या ग्राम पंचायत निवडणुकी रणधुमाळी मध्ये आता शेड्यू ठोकून या ठिकाणी पैनल के सगळे उमेदवार उभा टाकलेले आहेत। तर त्यावेळेस आपण नागरिकांच्या भावना जाणून घेत आहोत, लोकांना काय वाटतं पैनल बदल, सर काय सांगतात विकास कामाबद्दल पर्टिक्युलरली काय सांगाल, कारण प्रत्येक निवडणुकीमध्ये गावाच्या विकासाचा मुद्दा हा आयरनीवर असतो तो असायलाच पाहिजे, काय नाही सर्व विकास झालेला आहे पण गावातली नळ योजना चालू आहे, पाणी फिल्टरचं चालू आहे, काम रोडचं काम झालेलं आहे, सगळं काम झालेलं आहे। हां सरपंच म्हणजे ही देव माणूस आहे आमच्या गावाला, कुणाचं काही अडचण असू काय राहू कुणाला उरी नाही, आलं तुमचं काम करणार गरिबासाठी न्यायाला माणूस, कवा कुणी हाक मारा त्याच्यासाठी कवाच नाही साहेब, कारण हां चला एवढंच भाषा गरिबामुळं नंबर एकचे माणूस, आठ पाच दहा वर्षामध्ये हीच आहे सरपंच, काही आम्ही मातंग समाजाचे माणसं आहोत त्यांच्याच माग आहोत, हा दहा वर्ष झालं आमचं काम उरकलं नाही। त्या ठिकाणी सामान्य नागरिकांची सुद्धा अशी भावना आहे की हे जे काही पॅनल आहे, पॅनलकडून थांबले उमेदवार, यादी असलेले सरपंच आणि आता सरपंच पदासाठी थांबलेले सगळे उमेदवार, तर हे सगळे विकास कामांबद्दल आग्रही आहेत। ममदापूरचा विकास कसा होईल, ममदापूरमधल्या नागरिकांचा विकास कसा होईल, यामध्ये दलित वस्ती सुधार योजना असतील, वेगवेगळे रस्त्याचे कामं असतील, तर ही सगळे रस्ता लाईट पाणी या मूलभूत व्यवस्थेबरोबर गावातल्या लोकांचा तरुणांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी हे पॅनल आग्रही आहे आणि ते आश्वासित करत आहेत लोकांना की आम्ही सत्तेमध्ये आल्यानंतर कुठल्याही प्रकारचं विकास काम या ठिकाणी ममदापूर गावातलं थांबणार नाही आणि अशा प्रकारचा विश्वाससुद्धा लोकांमध्ये दिसतोय। मी विक्रांत शंके, कॅमेरा पर्सन आदित्य वसाळेसह महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी ममदापूर।